आज आपण करणार आहोत चिकन सागोती। हे अर्धा किलो चिकन 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घेतलं आहे। त्यात अर्धा टीस्पून मीठ, 1 टेबलस्पून आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आणि पाव टीस्पून हळद टाकूया। नीट मिक्स करून घेऊया। अर्धा तास असंच ठेवूया। तोपर्यंत वाटण तयार करूया। लो फ्लेमवर तवा ठेवला आहे। त्यात 1.5 टेबलस्पून धणे, 1 टीस्पून बडीशेप, 1 दालचिनीचा तुकडा, 7 ते 8 काळी मिरी, 2 चक्रफुलाच्या पाकळ्या, 3 लवंग, जावित्रीचा छोटा तुकडा, थोडं दगडफूल आणि पाव मसाला वेलची टाकून लो फ्लेमवर भाजून घेऊया। ह्या मसाल्यात धणे आणि बडीशेप मेन आहेत। बाकीच्या मसाल्यांपैकी एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तर चालून जाईल। हा मसाला करून ठेवलात की तुम्ही बऱ्याच प्रकारच्या रेसिपीज जसे कोकणी चिकन करी, अंडा करी, फिश करी तसेच वेज रेसिपीमध्ये कडधान्याच्या भाज्या, आमटी, उसळ आणि मिसळ झटपट बनवू शकता। हा मसाला डीप फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस छान टिकतो। लागेल तसा काढून वापरायचा। मसाले हाताला गरम लागतील इतपतच भाजायचे आहेत। मसाले हाताला गरम लागत आहेत। मंद मंद सुगंधही पसरला आहे। मसाले काढून घेऊया। 1 टेबलस्पून तेल टाकूया। आता गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। तेल गरम झालं आहे। त्यात 3 मीडियम साईजचे चिरलेले कांदे आणि 1 टीस्पून मीठ टाकूया। कांदा जरा पारदर्शक होऊ देऊया। कांदा पारदर्शक झाला आहे। त्यात पाव कप लसणाच्या पाकळ्या आणि लसणाच्या निम्मे आल्याचे तुकडे टाकूया। कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे। कांदा, लसूण, आलं ब्राऊन झाले आहेत, काढून घेऊया। याच तव्यावर 1 कप किसलेलं सुकं खोबरं टाकून भाजूया। खोबरं भाजून झालं आहे, काढून घेऊया। एक कप खोवलेला नारळ टाकून भाजून घेऊया। नारळ भाजून झाला आहे, काढून घेऊया। सगळे जिन्नस गार झाल्यावर वाटून घेऊया। सगळे जिन्नस गार झाले आहेत। ह्यात एक्स्ट्रा 2 टेबलस्पून कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या आहेत। ह्याने चव वाढते आणि पाव कप कोथिंबीर घेतली आहे। हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। लागेल तसं पाणी घालून मसाला वाटून घेऊया। मसाला वाटून झालेला आहे। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे। त्यात 2 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे। गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। त्यात 1 तमालपत्र आणि 2 मीडियम साईजचे चिरलेले कांदे टाकूया। कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊया। कांदा ब्राऊन झाला आहे। त्यात 1 मोठा चिरलेला टोमॅटो टाकूया। चवीनुसार मीठ टाकूया। चिकन मॅरिनेट करताना मीठ टाकलं होतं, त्यानुसार मीठ टाका। टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतवायचा आहे। टोमॅटो सॉफ्ट झाला आहे। त्यात पाव टीस्पून हळद, 1.5 टीस्पून मालवणी मसाला, 1 टीस्पून चिकन मसाला आणि 1 कप वाटण टाकूया। मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे। मसाल्याला तेल सुटलं आहे। त्यात चिकन टाकूया। गॅसची फ्लेम हाय वर करूया। 3 ते 4 मिनिटं चिकन मसाल्यात परतवून घेऊया। 3 मिनिटं झाली आहेत। चिकन छान परतलं गेलं आहे। त्यात पाऊण कप गरम पाणी टाकूया। तुम्हाला ग्रेव्ही किती थिक किंवा पातळ हवी त्याप्रमाणे गरम पाणी टाका। थोडी कोथिंबीर टाकूया। मीठ चेक करूया। मीठ परफेक्ट आहे। तुम्हाला जर कमी वाटत असेल तर ऍड करा। लीड लावून 4 शिट्ट्या घेऊया। 4 शिट्ट्या झाल्या आहेत।
गॅस बंद करूया. कुकरची वाफ जिरली आहे. लीड ओपन करूया. वाह, मस्तच चिकन सागोतीचा सुगंध पसरलाय. गॅस चालू करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. थोडी कोथिंबीर टाकूया. 1 मिनिट शिजवूया. चिकन तर छान शिजलं आहे आणि ग्रेव्ही पण अप्रतिम दिसते. चिकन सागोती रेडी आहे.